माझे नाव जितेश पाटील। मला 1 वर्षापासून सर्दी, कफ, खोकला, शिंका येणे, नाकातून पाणी येणे याचा त्रास होता वर्षभरापासून। तर सरांना मी मागच्या महिन्यापासून दाखवलं, आता दुसऱ्या वेळेस आहे। तर एका महिन्यात माझा शिंका पण गायब झाल्या, सर्दी पण गेली आणि मला डॉक्टरांनी पंप दिला होता 3-4 महिन्यापूर्वी। पंप सुद्धा गायब झाला माझा ह्या 1 महिन्यात फक्त। 100% रिझल्ट आहे।